हाय फ्रेंड्स, मी सोनाली भावसार मराठी क्राफ्ट या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे। मित्रांनो, आज मी तुम्हाला उशी कशी बनवायची आहे ते सांगणार आहे। तर चला सुरुवात करूया।
कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया दुसऱ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.